ही जी भविष्यातील अविश्वसनीय टेक्नॉलॉजी आहे ती खूप साऱ्या कंपनीजने आता वर्तमानामध्ये उतरवली। आपल्याला खूप सारे स्मार्टफोन्स आत्ताच 2019 संपता बघायला भेटले। सगळा सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड, मोटो रेझर। तर ही जी फोल्डिंग फोनची टेक्नॉलॉजी अथवा फोल्डेबल फोनची जी टेक्नॉलॉजी आहे ती कशी काम करते ती पूर्ण डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे। जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला समजून जाईल की फोल्डिंग फोन्स कसे काम करतात। तर हा व्हिडिओ पूर्ण बघा। माझं नाव आहे प्रथमेश जाधव, तुम्ही पाहता टेक्निकल शिष्य। मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल व मला पहिल्यांदाच बघत असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा। बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण पुढे फोल्डिंग फोन्सबद्दल ऐकता तुम्ही सबस्क्राईब करायला विसरून जाल। तर आत्ताच हा व्हिडिओ पॉज करा व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्या कारणाने पुढे येणारे जेवढे पण आमचे मराठी टेक व्हिडिओज असतील ते तुम्हाला सर्वात प्रथम बघायला भेटतील। तर आपण त्यात जास्त टाईम न गमवता आपल्या व्हिडिओला सुरू करूया। नमस्कार मित्रांनो, हा जो व्हिडिओ मी बनवते फोल्डिंग फोन्स, ह्याच्या आधी मी फोल्डिंग फोन्सवरती व्हिडिओ बनवलेला। त्या व्हिडिओमध्ये थोडेसे इम्प्रूव्हमेंट्स ॲड करण्यासाठी व थोडेसे अजून नवीन टेक्नॉलॉजी आले, नवीन स्मार्टफोन्स लॉन्च झाले, तो फोनबद्दलचे व्हिडिओ बनवण्यापासण्याचे। तर ते पूर्ण डिटेल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे फोल्डिंग फोन्सची। तर आपल्याला जे सगळ्यात पहिले फोल्डिंग फोनचा सगळा सिलसिला चालू होतो ते म्हणजे MWC जो इव्हेंट असतो, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस म्हणून इव्हेंट असतो दरवर्षी। गेल्या वर्षी तो इव्हेंट बार्सिलोनाला झालेला 2018मध्ये। तिकडे फ्लेक्सपाय जी कंपनी होती, चायनाची कंपनी आहे फ्लेक्सपाय, त्यांनी सगळ्यात पहिले त्यांचा जो फोल्डिंग फोन आहे तो शोकेस केलेला व खूप सारे आपल्या इंडियामधले टेक यूट्यूबर्स त्या इव्हेंटसाठी गेलेले। तर तेव्हा त्यांनी तिकडनं व्हिडिओ शूट्स करून आणले व आपल्याला न्यूजमध्ये समजलं की फोल्डिंग फोन्स म्हणून अशी टेक्नॉलॉजी आहे। व ही जी फ्लेक्सपाय कंपनी ही सगळ्यात पहिली कंपनी ठरली फोल्डिंग फोन शोकेस करण्याची। तोपर्यंत त्यांचा जो फोल्डिंग फोन होता तो फक्त एक कन्सेप्ट होता, एक प्रोटोटाईप होता, म्हणजे तो डायरेक्ट तेव्हा विकायला नव्हता काढलेला। त्यांनी दाखवलेलं की अशी आमची टेक्नॉलॉजी आहे, तुम्हाला अशी फोन्स फ्युचरमध्ये बघायला भेटतील। तर त्यानंतर जे फोल्डिंग फोन्स बनवण्यामागची टेक्नॉलॉजी लाईन लागून गेली। खूप साऱ्या कंपनीज फोल्डिंग फोन टेक्नॉलॉजीवरती काम करायला लागले व आपल्याला काही कंपनीजने फ्लेक्सपायच्या आधी फोल्डिंग फोन्स आणले, ते म्हणजे सॅमसंगनी नंतर तो जो इव्हेंट झाला MWC, त्यानंतर सॅमसंगनी त्यांचा फोल्डिंग फोन शोकेस केला दुसऱ्या इव्हेंटमध्ये त्यांच्या स्वतःच्या। तर तिथे त्यांनी सॅमसंगनी तो त्यांचा फोल्ड शोकेस केला, सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड। हा सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड सगळ्यात पहिला स्मार्टफोन ठरला जो फोल्डिंग फोन म्हणून पर्चेसिंग कमर्शियली अवेलेबल झाला। कमर्शियली तुम्ही तो फोन बाय करू शकला। तर सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड जेव्हा पहिल्यांदा अवेलेबल झाला तर सगळ्यात पहिले जसं स्मार्टफोन्स कंपनीत सगळे स्मार्टफोन्स आधी टेक यूट्यूबर्सला रिव्ह्यूसाठी देतात, तर तसं आपल्या इंडियामधल्या टेक यूट्यूबर्सला अख्ख्या जगातल्या प्रत्येक टेक यूट्यूबरपर्यंत हा स्मार्टफोन त्यांनी रिव्ह्यूला दिला। तर जेव्हा त्यांनी रिव्ह्यू केला स्मार्टफोन, त्यांनी 1 आठवडा 2 आठवडा स्मार्टफोन वापरला, त्यांना काय कमिया बघायला भेटली स्मार्टफोनमध्ये। ते म्हणजे जेव्हा स्मार्टफोन फोल्ड करायचे ते लोक, त्या स्मार्टफोनमध्ये क्रॅकिंग साऊंड यायची। तो जसा गॅलेक्सी फोल्ड होता तो फोल्ड करताना आतमध्ये क्रॅकिंग साऊंड यायची। म्हणजे स्मार्टफोनची स्क्रीन आहे ती लेफ्ट साईडची किंवा राईट साईडची स्क्रीन आहे ती बंद चालू व्हायची। मग त्या स्क्रीनमध्ये थोडासा प्रॉब्लेम येत होता। परत जी मधली स्क्रीन होती तिथे एक अशी लाईन येऊन गेलेली फोल्ड करता त्यांनी जबरदस्ती नव्हतं केलेलं, ते फोल्डिंगमुळे झालेलं। मग त्या सॅमसंगला हा प्रॉब्लेम समजला। मग सॅमसंगने जेवढे पण फोन्स विकायला काढलेले किंवा जेवढे पण फोन्स टेक यूट्यूबर्सकडे दिलेले ते परत मागवले सॅमसंगने सगळे स्मार्टफोन्स। व काही महिन्यांनी सॅमसंगने त्यांचा जो फोल्डिंग फोन आहे तो परत लॉन्च केला। आपल्याला ऑक्टोबर 2019ला सॅमसंगचा गॅलेक्सी फोल्ड एकदम बरोबर जो परफेक्ट स्मार्टफोन बनून आला तो एकदम परफेक्टली आपल्याला ऑक्टोबरमध्ये अवेलेबल झाला इंडियामध्ये आणि ग्लोबली सगळीकडे आपल्याला ऑक्टोबरमध्ये बघायला भेटला। तर ऑक्टोबर 2019ला हा जो सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड हा कमर्शियली अवेलेबल झाला व तेव्हापासून जो स्मार्टफोन आला सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड तेव्हापासून परत कधी खराब नाही झाला। मग खूप साऱ्या टेक यूट्यूबर्सला परत रिव्ह्यूसाठी दिला व तेव्हा तो स्मार्टफोन चांगला निघाला व शेवटी नंतर सॅमसंगने तो अवेलेबल केला कमर्शियली। परत अजून आपल्याला फोल्डिंग फोन्स बघायला भेटले, जसं आत्ताच आपल्याला रिसेंटली मोटो रेझर बघायला भेटला। नोव्हेंबरमध्ये आपल्याला मोटो रेझर बघायला भेटला, जो एक फोल्डिंग फोन होता पण तो थोडासा डिफरंट होता सॅमसंग गॅलेक्सी फोल्डपेक्षा। सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड जो स्मार्टफोन होता तो हॉरिझॉन्टली फोल्ड होता व जो हा मोटो रेझर आले तो वर्टिकली फोल्ड होता, म्हणजे असा उभा स्मार्टफोन होता तो वर्टिकली फोल्ड होता। पण ह्याची जी साईज होती ती खूप छोटी साईज होती स्मार्टफोनची। त्याच्यात आपल्याला काही फीचर्सही कमी बघायला भेटत, जसं का प्रोसेसर सगळे काही फीचर कमी बघायला भेटत होते। पण प्राइसिंग ह्याची जी होती ती 1 लाखाच्या वरतीच होती। सॅमसंग गॅलेक्सी फोल्डची प्राइसही आपल्याला 1,65,000 होती, पण त्याच्यात आपल्याला फीचर्सही तसे बघायला भेटत होते। त्यांनी प्रत्येक गोष्ट हाय एंड प्रोव्हाइड केलेली, टॉप लेवलची गोष्ट प्रोव्हाइड केलेली, म्हणून आपल्याला त्याची प्राइस होती ती हाय बघायला भेटत होती। पण मोटो रेझरसोबत असं झालं नाही, आपल्याला त्यांनी टेक्नॉलॉजी तर नवीन दिली मोटो रेझरवाल्यांनी, पण आपल्याला त्याच्यामध्ये जे फीचर्स होते ते आपल्याला थोडेसे लो एंड फीचर्स बघायला भेटून जास्त सेल्स झाले नाही मोटो रेझरच्या।
तर त्या फ्लेक्स पाहिजे आपल्याला स्मार्टफोन्स बघायला भेटेल. तर हे सगळं झालं, हे स्मार्टफोन्स कधी लॉन्च झाले व या सगळ्या गोष्टी स्मार्टफोन्सबद्दल झाल्या. तर मेन जी टेक्नॉलॉजी आहे ती कशी काम करते व जो स्मार्टफोन आहे तो कसा वर्क करतो प्रॅक्टिकली. तर हा जो फोल्डिंग फोन आहे, सगळ्यात पहिले तर आपण बघू हॉरिझॉन्टली जो फोल्डिंग फोन आहे. हॉरिझॉन्टली वर्टिकलमध्ये जास्त काही फरक नाही आहे. तर हॉरिझॉन्टली जो स्मार्टफोन असतो फोल्डिंग फोन, तर जेव्हा तुम्ही असा बुकसारखा फोल्ड करतात स्मार्टफोन, तर त्याची वरची स्क्रीन असते स्मार्टफोनची. आता आपल्याला स्क्रीन टाईप्स असतात, खूप प्रकारचे स्क्रीन टाईप असतात. ॲमोलेड स्क्रीन असते, सुपर ॲमोलेड डिस्प्ले असतो, IPS स्क्रीन असते, LCD स्क्रीन असते, OLED स्क्रीन पण असते. तर ही जी OLED स्क्रीन आहे आपल्याला जे टॉप लेवलचे स्मार्टफोन्स असतात, जसं का आपल्याला काय आयफोन्समध्ये OLED पॅनल बघायला भेटतो. तर हा जो सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड याच्यामध्ये जी स्क्रीन टेक्नॉलॉजी वापरली गेली ती म्हणजे OLED पॅनल वापरला गेला. व ह्याच्यात जो आपल्याला OLED पॅनल दिला त्यांनी डायरेक्ट तो जो डिस्प्ले तो डायरेक्ट डिस्प्ले स्मार्टफोनवरती, या स्मार्टफोनवरती कुठल्याही प्रकारचं आपल्याला प्रोटेक्शन बघायला नाही भेटत आहे. तो स्मार्टफोन आहे तो आतमध्ये फोल्ड होतो, तर आतमध्ये त्याला कुठलंही प्रोटेक्शन दिलं नाही आहे. जी आतली स्क्रीन आहे त्याला कुठलंही प्रोटेक्शन दिलं नाही. फ्रंटच्या स्क्रीनला आपल्याला हाय प्रोटेक्शन, फ्रंटला जो छोटा डिस्प्ले बघायला भेटतो आपल्याला असा लॉंग डिस्प्ले बघायला भेटतो, त्याला प्रोटेक्शन प्रोव्हाइड केलं आहे. पण आतमध्ये जेव्हा स्मार्टफोन फोल्ड होतो तर आतमध्ये प्रोटेक्शन प्रोव्हाइड नाही केलं त्यांनी. त्याचं कारण म्हणजे जर प्रोटेक्शन प्रोव्हाइड केलं तर फोल्डिंगमध्ये तकलीफ येईल, ग्लास कधीही तुटू शकतो. तर हे जी OLED पॅनल असतो हा एकदम फ्लेक्झिबल डिस्प्ले असतो. सगळ्यात जास्त स्मार्टफोन्समध्ये जे आपण आता फ्युचर टेक्नॉलॉजीज आपल्याला बघायला भेटेल, जसं का अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजी आहे. ही अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजीवरती आम्ही आधी व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर इथे लिंक दिली आहे त्या व्हिडिओची, देऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यात जी अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजी त्यात पण आपल्याला जो OLED पॅनल आहे तोच वापरला गेला आहे. कारण हा जो OLED पॅनल असतो हा एकदम रिलायबल पॅनल असतो आणि इनविजिबल, कधी तुम्ही त्याला विजिबल आणि इनविजिबल करू शकता. त्यातले जे इलेक्ट्रॉन्स असतात ते कधी एक्सचेंज होऊ शकतात. तर OLED पॅनल जो असतो तो एकदम प्लॅस्टिकसारखा असतो, पण तो प्लॅस्टिक नसतो खरं, तर एक डिस्प्ले असतो, तो डिस्प्ले टाईपच असतो. तर तो पॅनल जो असतो एकदम फ्लेक्झिबल असतो आणि तुम्ही खूप काय गोष्टी करू शकता. जर तुम्हाला अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजी वापरायची आहे स्मार्टफोनमध्ये, तर हा जो OLED पॅनल आहे तो जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्याला विजिबल करू शकता, जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा इनविजिबल करू शकता. म्हणजे अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजी त्यामध्ये तो जो कॅमेराचा सेक्शन असतो तो तेवढ्या पुरता इनविजिबल होऊन आधी पूर्ण टाईम इनविजिबल असतो. जेव्हा आपल्याला कॅमेराची गरज लागेल तेवढा पार्ट जो असतो प्लेन ब्लॅक होऊन जातो, बेझलसारखा तो पार्ट होऊन जातो. जेव्हा फ्रंट कॅमेराची गरज असेल मग बरोबर तो कॅमेरा आपला जो फोटो तो कॅप्चर करतो. मग तसंच सेम आपल्याला फोल्डिंग फोन्समध्ये बघायला भेटतं. ही जी टेक्नॉलॉजी आहे, जसं मी बोललो फोल्डिंग फोनमध्ये आपल्याला वरती कुठले प्रोटेक्शन बघायला नाही भेटत. म्हणून हा जो स्मार्टफोन आहे, प्रत्येक फोल्डिंग फोन आहे जो आतमध्ये फोल्ड होतो, मोटो रेझर आहे आपल्याला असं व्हर्टिकली आतमध्ये फोल्ड होतो. तर आतमध्ये फोल्ड होण्याचं कारण म्हणजे जी आतली स्क्रीन आहे त्याच्यावरती कुठलेही ग्लास प्रोटेक्शन दिलं नाही आहे आपल्याला. कारण तो OLED पॅनल आहे, जर ग्लास प्रोटेक्शन दिलं, जसं मी बोललो फोल्डमध्ये खूप काय आपल्याला प्रॉब्लेम्स येतील, म्हणून आतमध्ये आपल्याला ग्लास पॅनल नाही प्रोव्हाइड केले. तर हा जो फोल्डिंग फोन आहे तो आत असा फोल्ड होतो. तर ही सगळी फोल्डिंग फोनची जी टेक्नॉलॉजी ती तुम्हाला समजली असेल या व्हिडिओमधनं. तर मित्रांनो, इथं झाली फोनची फिजिकल जी डिझाईन आहे, फिजिकल टेक्नॉलॉजी आहे स्मार्टफोनची ती. आता आतमध्ये जे अँड्रॉइड व्हर्जन असेल, जे OS असेल ते कसं काम करेल. तर जेव्हा फोल्डिंग स्मार्टफोन्सचे प्रोटोटाईप्स निघालेले, आधी कन्सेप्ट्स निघालेल्या, तेव्हाच गुगलचं जे आपल्याला अँड्रॉइड OS बघायला भेटतं ते काम करायला लागलेलं अशा एका OSवरती, जो फ्लेक्झिबल OS असेल व आपल्याला प्रत्येक स्क्रीनवरती वापरता येईल. त्या फोल्डिंग फोनमध्ये जी मेन प्रॉब्लेम होता, अजून एक एक्स्ट्रा प्रॉब्लेम होता, ते म्हणजे जे OS आहे तर त्यासाठी एकदम सुटेबल OS पाहिजे. तर फोल्डिंग फोनमध्ये आपल्याला दुसऱ्या प्रकारचं OS बघायला भेटतं, म्हणजे अँड्रॉइडचंच असतं, गुगलचंच OS असतं, पण थोडंसं दुसरं बघायला भेटतं. त्यामध्ये जे OS असतं ते तुम्ही कधी एक्सचेंज करू शकता. म्हणजे जेव्हा स्मार्टफोन उघडतो तेव्हा तुम्ही त्याची स्क्रीन आहे, व्हॉट्सअप आहे, ते स्प्लिट स्क्रीनसारखे फीचर्स असतात ते थोडेसे आपल्याला ॲडव्हान्स लेवलमध्ये बघायला भेटतात. जे आता आपल्या स्मार्टफोन्समध्ये स्प्लिट स्क्रीनचा फीचर असतो थोडंसं आपल्याला ॲडव्हान्स लेवलमध्ये फोल्डिंग फोन्समध्ये बघायला भेटतो. मग जेव्हा पण तुम्ही फोल्डिंग फोन्समध्ये आतमध्ये जी स्क्रीनवरती काम करत असेल, जर तुम्ही स्मार्टफोन फोल्ड केला तर तुमच्या फ्रंटच्या स्क्रीनवरती लगेच ते जे काम असेल जे तुम्ही करत असाल ते लगेच फ्रंट स्क्रीनवरती येऊन जाईल. तर ह्याच्यामध्ये खूप सारा मेन हिस्सा आहे ते म्हणजे स्मार्टफोनच्या OSचा. तर हे जे OS आहे ते OS आपल्याला फोल्डिंग फोनसाठी तशा प्रकारचं लागतं. तर ही जी पूर्ण टेक्नॉलॉजी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमधनं समजलीच असेल. फोल्डिंग फोन्स कसे काम करतात, आपल्याला फ्युचरमध्ये अजून फोल्डिंग फोन्स बघायला भेटेल. Xiaomi फोल्डिंग फोन्सवरती काम करते. जर Xiaomi फोल्डिंग फोन घेऊन आलं तर नक्कीच तो फोल्डिंग फोन आपल्याला बजेटमध्ये बघायला भेटेल. स्टार्टिंगला तर आपल्याला 1 लाखपर्यंत किंवा 1 लाखच्या आतच बघायला भेटेल. नंतर हळूहळू जशी टेक्नॉलॉजी रिलायबल होऊन जाईल व मॅच्युअर होऊन जाईल टेक्नॉलॉजी, आपल्याला कमी पैशामध्ये 40-30 हजारामध्ये फोल्डिंग फोन्स बघायला भेटू शकतात फ्युचरमध्ये. ते एवढ्या लवकर तर येणार नाही. 2020 आहे, 2020 संपता किंवा 2021च्या स्टार्टिंगला मिडलला आपल्याला फोल्डिंग फोन्स कमी प्राईजमध्ये बघायला भेटतील. तर आता जो सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड आला ह्याचा फोल्ड 2 ही स्मार्टफोन येणार आहे. त्यात आपल्याला कशी टेक्नॉलॉजी बघायला भेटते, सेम ती टेक्नॉलॉजी त्यात आपल्याला भेटते का थोडेसे अजून ॲडव्हान्स फीचर्स बघायला भेटते, त्यावरती आम्ही एक नक्की व्हिडिओ बनवून आणूच. तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की फोल्डिंग फोन्सची टेक्नॉलॉजी ती पूर्ण कशी काम करते, कसं OS काम करतो, कशी डिझाईन काम करते.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? खालती कमेंट करून सांगा. तुमचे काय विचार आहेत फोल्डिंग स्मार्टफोनबद्दल हे तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. हा जो चॅनल आहे टेक्निकल शिष्याचे, तुम्हाला सोशल मीडियावरती पेजेस बघायला भेटेल, इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती. तिथे तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. त्या पेजेसवरती आम्ही नेहमी ॲक्टिव्ह असतो. तुम्हाला तिथे व्हिडिओज बघायला भेटेल, पोस्ट्स बघायला भेटेल, स्टोरीज भेटेल, पझल्स असतात, काय काय क्विज असतात. स्मार्टफोनबद्दलची प्रत्येक गोष्ट तुम्हाला तिथे डिटेलमध्ये बघायला भेटेल. आम्ही नेहमी ते ॲक्टिव्ह असतो. तिथे तुम्ही आमच्याशी डायरेक्ट पर्सनल इंटरॅक्ट करू शकता. तर जेवढे पण सोशल मीडियाचे पेजेस आहेत फेसबुक आणि इंस्टाग्रामचे, जर तुम्हाला डायरेक्ट सर्च करायचं तर दोन्हीकडे आमचं नाव टेक्निकल शिष्य हेच आहे. शिष्य जे ते इंग्लिशमधलं आहे. जरी तुम्हाला तसं नसेल करायचं, तिथे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे त्या पेजेसची, तिथे तुम्ही डायरेक्ट पेज ते फॉलो करू शकता. जास्त काही झंझट नाही. डायरेक्ट त्या लिंकवरती क्लिक केल्यावर तुम्ही तिथे जाऊन फॉलो करू शकता. आणि जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल, ह्याच्या आधी कधी हा व्हिडिओ नसेल बघितला, पहिल्यांदाच तुमचा हा व्हिडिओ बघण्याचा टाईम आहे, तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिष्या जो चॅनल आहे, तर तुम्हाला दररोज नवीन मराठी टेक व्हिडिओज बघायला भेटतात. व आम्ही डेली व्हिडिओज अपलोड करत असतो जे पूर्णपणे मराठीत नसतात. तर टेक व्हिडिओ जर तुम्हाला टेकबद्दलची प्रत्येक टर्म, टेकबद्दलची प्रत्येक माहिती, स्मार्टफोनबद्दलची इन्फॉर्मेशन्स, प्रत्येक गोष्ट टेक्नॉलॉजीबद्दलची आम्ही मराठीतनं कव्हर करत असतो या चॅनलवरती. तुम्हाला दररोज काय ना काहीतरी टेक्नॉलॉजीशी रिलेटेड बघायला भेटेल मराठीतनं. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जे ती प्रेस केल्यावरती ऑलवरती क्लिक करायला विसरू नका. कारण जेव्हा पण तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून ऑलवरती क्लिक कराल तर तुमचे जे व्हिडिओचे आम्ही जे पण व्हिडिओ अपलोड करू ते सर्वात प्रथम तुम्हाला बघायला भेटतील. व जेव्हा पण आमचा व्हिडिओ अपलोड होईल तर तुम्ही सर्वात पहिले बघू शकता. तर आपण भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्री 8 वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.